बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. सांगलीचं ग्रामदैवत श्रीदेव गिरिजानाथ म्हणजेच गिरोबा उत्सवाला महाशिवरात्रीपासून प्रारंभ झाला असून गिरोबा उत्सव 12 मार्च रोजी होणार आहे. सावंतवाडी तालुक्यातील सांगली गावातील गिरोबा उत्सवाला प्रारंभ झाला आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी श्रीदेव गिरिजानाथ मंदिरात देवस्थानचे मानकरी आणि ग्रामस्थांची बैठक झाली. यावर्षी गिरिजानाथच्या मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी सांगलीतील सावंत टेंबवाडीची एकमतानं निवड करण्यात आली. टेंबवाडी येथील रामचंद्र उमाजी सावंत कुटुंबियांचं फणसाचं झाड निवडण्यात आलं. श्रीदेव गिरिजानाथ मूर्तीसाठी झाड निवडल्यानंतर गिरिजानाथ मंदिराकडून सवाद्य मिरवणुकीसह देवस्थानचे 8-5 मानकरी आणि ग्रामस्थ निवडलेल्या झाडाकडे जाऊन हर हर महादेवचा जयघोष करण्यात आला. झाडाची विधिवत पूजा करण्यात आली. या झाडाची नेहमी सकाळी विधिवत पूजा केली जाते. संध्याकाळी महाआरती केली जाते. होळी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येपर्यंत रोज विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. सावंत टेंबवाडी येथे तब्बल 14 वर्षानंतर हा उत्सव होत असल्यानं सावंत टेंबवाडी येथे उत्साहाचं वातावरण पसरलं आहे. सांगली गावातील ग्रामदेवतेची दरवर्षी पुनर्प्रतिष्ठापना करणारे सांगली गिरिजानाथ हे एकमेव देवस्थान आहे. गिरिनाथ देवाची मूर्ती फणसाच्या झाडापासून बनवली जाते. या गावातील प्रत्येकाच्या घराशेजारी फणसाचं झाड पाहायला मिळतं. नेत्रदीपक असा हा सोहळा दरवर्षी संपन्न होतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.